ಇವತ್ ನಾವು ಬಸನಗೌಡ ಪಂಡಿತ್ ಉಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಕಾರಣ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಇಲ್ಲಕಂದ್ರೆ ಏನ್ ಆಗ್ತಿದ್ವಿ ಬಸೀರ್ ಅಹ್ಮದ್ ಪಟೇಲ್ ಆಗ್ತಿದ್ವಿ ಅಭಯ ಪಾಟೀಲ್ ಏನ್ ಆಗ್ತಿದ್ರು ಅಜರುದ್ದೀನ್ ಪಟೇಲ್ ಆಗ್ತಿದ್ರು ನಾನು ಒಬ್ಬರು ಕೇಳಿದ್ರು ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರನ್ನ ಬಹಳ ಹೊಗಳ್ತೀರಿ ಅವ್ರಿಗೆ ಹುಟ್ಟಿರಿ ಏನಂತ ಹೇಳಿ ಮನೆ ಬೋಲಾ हाँ मैं शिवाजी महाराज का महाराणा प्रताप का महात्मा बसवेश्वर का वीर रानी कित्तूर चन्नम्मा जी का बाबा साहब अंबेडकर और संगोली रानी का संतान हूं मैं टिप्पू सुल्तान का संतान नहीं हूं भैया बोले अरे देश अन्ना तिंदु देश कुड़ू पाकिस्तान परवाड़ी देश नगदार ನಿಮಗ ಬಹಳ ಪಾಕಿಸ್ತಾನ ಮ್ಯಾಗ ಇಚ್ಛ ಆಯ್ತಂದ್ರೆ ಹೋಗ್ರಿ ಮಕ್ಕಳೇ ಅಲ್ಲಿ 150 ರೂಪಾಯಿ ಕಿಲೋ ಆಟ 250 ರೂಪಾಯಿ ಲೀಟರ್ ಪೆಟ್ರೋಲ್ 1500 ರೂಪಾಯಿ ಕೆಜಿ ಚಿಕನ್ ಅರೆ ರನೇ ರೈತೋದ್ರೆ ರೋ ಮುಂದಿನ ಸಲ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ಹಂಗೆ ಹೇಮಂತ್ ವಿಶ್ವಾಸ್ ಶರ್ಮಾಜಿಯವ್ರು ಹಂಗೆ ಎಲ್ಲ ಮದ್ರಸ ಏನು ಬಂದ್ ಮಾಡ್ಯಾರ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಮದ್ರಸಾಗಳನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅನ್ನಂತ ಮಾತನ್ನ ನಾವು ಹೇಳಬೇಕಾಗ್ತದೆ ನಡೆದಲಿನ ಮೇಲೆ ಹಿಂದೂಗಳಿಗಿರುವುದು ಭಾರತ ಒಂದೇ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶ ಏನಾದರೂ ಸುರಕ್ಷಿತವಾಗಿ 8 ವರ್ಷದಲ್ಲಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಅಹಿಲ್ಯಾಬಾಯಿ ಹೋಳ್ಕರ್ ನಾ ಬಿಜಾಪುರನಿಗೆ ಎಲ್ಲ ರೋಡ್ಗಳ ಹೆಸರು ಚೇಂಜ್ ಮಾಡಿದೆ ಬಿಜಾಪುರ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಬಹಳ ಸಂಬಂಧ ಶಹಾಜಿ ರಾಜ ಏನು ಬೆಂಗಳೂರು ಸರ್ದಾರ್ ಇದ್ರು ಬಂದ ಬಿಜಾಪುರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ರು ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ತಂದೆ ಅಂದ್ರೆ ಶಹಾಜಿ ರಾಜೇ ಅವಾಗ ಮುಜರಾ ಮುಜರಾ ಹಾಕ್ಬೇಕಾಗ್ತಿತ್ತು ಆದಿಲ್ ಶಾಹಿಗೆ ಅವ್ರ ತಂದೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಮುಜರಾ ಹಾಕಲಿಲ್ಲ ನೀನು ಸರ್ದಾರ್ ಅದಿ ನೀ ಹಾಕು ನಾ ಹಾಕುದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು ಮುಂದೆ ಒಂದು ಅಗಸಿದೆ ಬಳ್ಳಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಕುದುರೆ ಮ್ಯಾಕ ಕೂತುವಾಗ ಒಬ್ಬ ಕಟ್ಟಕರವ ಆಕಳ ಕಡಿತಾ ಇದ್ದ ಗೋಹತ್ಯೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ ಅದನ್ನ ನೋಡಿದಂತ ಬಾಲ ಶಿವಾಜಿ ಅವನ ಕೈ ಕೊಡಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಆದಿಲ್ ಶಾನ ದರ್ಬಾರದ ಮುಂದೆ ಇರುವಂತ ಒಂದು ಕೋಟೆ ಗಡಿಯ ಮುಂದೆ ಇದು ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ತಾಕತ್ತು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬಹಳ ಚರ್ಚೆ ನಡೀತದೆ ಕೆಳದಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಈಗ ಹೇಳಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಾಹಿತಿಗಳು ಕೆಳದಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಇಡೀ ಜಗತ್ನಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಮಹಿಳಾ ಮಿಲಿಟರಿ ಕಟ್ಟಿದಂತ ಹೆಣ್ಮಗಳು ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಬೆಳವಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಬೆಳವಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಅವರ ಗೋಗಳನ್ನೇನೋ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಸೈನಿಕರು ಹಿಡಿದಿದ್ದರಿಂದ ಅಲ್ಲಿ ಒಂದು ಯುದ್ಧ ಆಯ್ತು ಅದರ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲ ವಿವರಣೆ ಕೊಟ್ಟರು ಅದೇ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರು ಬೆಳವಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಅವರ ತಂಗಿಯ ತೆಲ್ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ರಾಖಿ ಕಟ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋದಂತ ಇತಿಹಾಸ ಬೆಳವಡಿ ಮಲ್ಲಮ್ಮ ಅವ್ರದ್ದು ಬೆಳವಣಿಗೆಯಲ್ಲಿ ಇದೆ ಕೆಳದಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಏನ್ ಮಲ್ನಾಡು ಅತ್ತು ಕರಿತಾ ಇದೆಯಲ್ಲ ಶಿವಮೊಗ್ಗ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕೆಳದಿ ಚೆನ್ನಮ್ಮನ ಔರಂಗಜೇಬ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜರ ಮಗನಾದಂತ ರಾಜಾರಾಮನ ಹಡಿಬೇಕಂತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿರ್ತಾನೆ ಅವತ್ತೇನಾದರೂ ರಾಜಾರಾಮನಿಗೆ ಪ್ರಾಣ ಉಳಿಸಿದಂತ ಹೆಣ್ಮಗಳು ಯಾರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಬೆಳವಡಿಯ ಮಲ್ಲಮ್ಮ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನ ಇವು ಕೆಳದಿಯ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅನ್ನುವಂಥದ್ದನ್ನೇ ಇದನ್ನು ಯಾಕೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಅಂದ್ರೆ ಮರಾಠ ಲಿಂಗಾಯತರು ಕರ್ನಾಟಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಮರಾಠಿ ಕನ್ನಡ ಈ ರೀತಿ ನಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ಹೇಳದ್ರಲ್ಲ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಈ ದೇಶದಲ್ಲಿರುವಂತಹ ಕೆಲವೊಂದು ನಾಲಾಯಕ ಬುದ್ಧಿಜೀವಿಗಳು ಗದ್ದಾರ್ ಕವಿಗಳು ಜೋ ಹೇ ಪೂರೇ ಔರಂಗಜೇಬ್ ಕೋ ಪೈದಾ ಹುವಾ ಜೈಸಾ ಉನ್ಹೋನೆ ಲಿಖಾ ಹೈ ಅಕ್ಬರ್ ಮಹಾರಾಣಾ ಪ್ರತಾಪ್ ಮಹಾರಾಣಾ ಪ್ರತಾಪ್ ಹೆಸರು ಕೇಳಿದ್ರೆ ಅಕ್ಬರ್ನಾಗ ಬರೇ ಮಹಾರಾಣಾ ಪ್ರತಾಪ್ ಅಂದ್ರೆ ಮಹಾರಾಣಾ ಪ್ರತಾಪ್ ಕಾ ಎಷ್ಟು ಆಯುಧ ಎಷ್ಟು ತನ 108 ಕೆಜಿ ಕಾ ಉನ್ಕಾ ಶಸ್ತ್ರ ಲೇಕೆ ಮಹಾರಾಣಾ ಪ್ರತಾಪ್ನೆ ರಣರಂಗ ಮೇ ಆತೆ ಥೇ ಅಗರ್ ಏಕ್ ಬೈರುಲ್ ಖಾನ್ ಕೋ ಊಪರ್ ಸೇ ನೀಚೆ ತಕ್ ಕಾಟ ದಿಯಾ घोड़ा और अबेरुल खान दो टुकड़े हो गया ये महाराणा प्रताप का इतिहास है ये टिप्पू सुल्तान के बारे में बोलते हैं हम कर्नाटक में
लाखों महिलाओं के ऊपर अत्याचार किया, लाखों हिंदुओं को करना कन्वर्ट किया। छत्रपति शिवाजी महाराज ने किसी एक मुस्लिम महिला के ऊपर अत्याचार नहीं किया, अगर हो जाए तो उसका हाथ काट देते थे, वो ही छत्रपति शिवाजी महाराज है। शिवाजी महाराज रो इला नाम राज्य नीड़े ना बेगाम अधिवेशन शिवाजी महाराज मराठा बेरे, मराठी भाषा बेरे, कन्नड बेरे, मराठन सह राज्य मणिन मकलू और निगम और बोर्ड नमर अर्धक बिट्दा आर अशोक मुख्यमंत्री बंगे अंजबैड्री आ मकलतार नोड़ यार हाड़ हेड़ इवत रेलवे स्टेशन मैग उर्दू बोर्ड बरद्रे मगन हिंदी बोर्ड बरद्रे मकल ना नि दम इतना गुलबर्ग उर्दू बोर्ड अदाप रेलवे स्टेशन दग मगल तगी हिंदी बरद्रे हिंदी रोदी नमू हेतर इवर दक्षिण भारत इवर उत्तर भारत चील ना यार चीलू इला ना हिंदू हिंदुस्तान चील हिंदू ना इनमें नड़ी देश कर्नाटक यारू टिप्पू संतान बे यार तारीफ पड़ता और मनी कल्स कर्नाटक जन जवाबारी अंतमाता शिवाजी महाराज बे वीरराणी कित्तूर चेन्नम्मा बे संगोली रायण्ण बाबा साहेब अंबेडकर बे नावेदी दलित मुस्लिम बाई बाय दलित मुस्लिम बाई बाय नम देश व्यवस्थित वड़ियों केस देश नड़ीता है हैदराबाद बेवर्सी ओ सुवर बच्चा बोलता है 15 मिनट पुलिस और मिलिट्री को हटा दो पूरा भारत के हिंदुओं को हम खत्म करेंगे। अरे चिनाल के तू क्या करेगा रे, तेरा क्या दम है, तू तो तेरा जो पूर्वज है ना वो डर के इस्लाम में हो जा रहे हैं, तू क्या हमको हिंदुओं का कर कुछ भी बिगाड़ नहीं सकता है। ये हिंदुस्तान नया हिंदुस्तान है, नरेंद्र मोदी जी का हिंदुस्तान है। जो सर्जिकल स्ट्राइक हुआ वो ट्रेनिंग कहाँ हुआ, वो बेलगाम में मिलिट्री कैंपस में उसका ट्रेनिंग हो गया। ऐसा हमारा ताकत है। अभी पाकिस्तान में बोल रहे अभी नरेंद्र मोदी जी आई लव यू, नरेंद्र मोदी जी कितना काम कर रहे हैं, हम हमारा हुक्मरान हराम कोर है, पैसा खाता है, लंदन को जाता है पैसा खाता है, दुबई को भाग जाता है, लेकिन नरेंद्र मोदी जी ने भारतवर्ष को पूरे दुनिया में पांचवा आर्थिक एक राष्ट्र बनाया है वो नरेंद्र मोदी जी ने। बच्चा बोलते पाकिस्तान की जिंदाबाद। ऐसा लोगों को किसी हालत में यहाँ के आमदार विधायक नहीं बनना चाहिए। जब मैं मेरा बीजापुर में 2.5 लाख वोटों में 1,03,000 टिप्पू सुल्तान है, 1.5 लाख हम हिंदू है, हम मुझे बोलता है कई विधायक ने इतना हमारे पास 20,000 मुस्लिम है 30,000 है। अरे तुम नाटक करते, डबल गेम करते, उनको कोशिश करने के लिए मुस्लिम को बोल गालियां दे तो वोट कुछ भी नहीं होगा, तुमको एक भी वोट नहीं मिलेगा उनका, वो हमको वोट ही नहीं डालेगा। असम मुख्यमंत्री वही कहा, असम में बोल दिया तुम तो वोट डालने वाला नहीं है, सब लेता है, गैस सिलेंडर का है, गैस का सब्सिडी लेता है, पेंशन लेता है, जो जो मोदी जी का जो जो स्कीम है सभी का फायदा लेता है, फिर बीजेपी को वोट नहीं देता है, क्योंकि उनका गजवा हिंद, भारत को गजवा हिंद करने का सपना देख रहा है। इस टाइम पे हम शिवाजी महाराज के जो सपना है, शिवाजी महाराज का सपना हिंदवी साम्राज्य था, मराठा साम्राज्य नहीं है। स्वराज उनका पहला
16 वर्ष में छत्रपति शिवाजी महाराज ने घोषणा किया स्वराज, वही लोकमान्य तिलक ने वही नारा दिया स्वराज, स्वराज माजा जन्मसिद्ध हक है। मुझे मराठी नहीं आता है लेकिन कहता पन हा बोलो नहीं आदर ना मराठी कन्नड सल होराड़ बैड मुगित ऐन हिंदू नावे हिंदू उल्द्रे भारत उल्तद इलकंद्रेन उर्दू कली उर्दू कली कन्नड मराठी कली अदन विचार इवतन भाषा और मन ऐन मतल ना कन्डदी ना कन्डदे लोकसभा प्रमाण वचन तक ना कन्डदे सही मातीन यार नाक मंदिर ना है ननगू नहीं बर निम्ह हंग बंगलूर मसी हस्ती बर मकल निम अट्ठे बर अत आओ तेरा माप का भू दूध पिया तो मुझे टच करके देखो। ऐसा बेंगलुरु में मुझे भी धमकी दिया था, वो जो जो धमकी दिया था वो खत्म हो गए, वो पता कहाँ है, कहाँ उनका रक्षणा है, कहाँ है उनका वेद के है मुझे तो पता नहीं है। ऐसा पूरे हिंदू हम एकजुट कर रहे हैं तो हमारा भविष्य है। हम भाषा के लिए संघर्ष मत करना, जो भी हमारे बेलगांव के जो अभी भविष्य में पूरे बेलगांव में जो हिंदू हित का बात करेगा वही इस देश में राज करेगा बोल के मेरा भाषण समाप्त करता हूँ। धन्यवाद।